वेलकम बॅक स्टुडंट्स. मागच्या व्हिडिओमध्ये आपण ए मायनस बी होल क्यूब याचा फॉर्म्युला कसा बनतो हे आपण पाहिलं. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत याच्यावरचे सॉल्व्ड एक्झाम्पल्स. ओके, हा तर हे बघा, एक्स मायनस 2 होल क्यूब. खूप सोपं. फॉर्म्युला काय आहे? ए क्यूब मायनस 3a² बी प्लस 3ab स्क्वेअर मायनस बी क्यूब. ओके, ए क्यूब म्हणजे एक्सचा क्यूब मायनस 3a² into b plus 3 into ab square plus b cube म्हणजे 2 चा क्यूब. तर बाळांनो 3x² into 2 3 into x into 2 चा स्क्वेअर 4 आणि 2 चा क्यूब 8. ओके, x क्यूब बघा 3 2 6x² प्लस 4 3 12x प्लस 8. दिस इज युअर आन्सर. आहे का? x क्यूब आहे मायनस 6x² प्लस 12x मायनस 8. ओके नाही? चला हे क्लिअर करतो. व्यवस्थित नोटबुक वरती लिहून घ्या. पुढचं बघा, 4p मायनस 5q होल क्यूब. ए क्यूब मायनस 3ab स्क्वेअर. बी स्क्वेअर घेतला का पहिले मी? चालतं तसं पण तसं काय नाही. पुढच्या ह्याच्यात मग ए स्क्वेअर घ्यावा लागेल आपल्याला. 3a² b प्लस 3ab स्क्वेअर a इंटू बी स्क्वेअर मायनस बी क्यूब. 5q चा क्यूब. 4 चौक 16 16 चौक 64 पी क्यूब मायनस 3 इंटू 4 चा स्क्वेअर 16 पी इंटू 5 क्यूब प्लस 3 इंटू 4 पी इंटू 5 चा स्क्वेअर 25 क्यू चा स्क्वेअर क्यू स्क्वेअर 5 चा क्यूब 125 क्यू क्यूब 64 पी क्यूब मायनस 48 48 इंटू 5 5 200 45 48 240 पी क्यूब प्लस 25 100 300 पी के स्क्वेअर मायनस 125 क्यू क्यूब. आलं का? तेव्हा इथे 240 मायनस आहे प्लस 300 पी क्यू स्क्वेअर मायनस 125 क्यू क्यूब आणि प्लस 64 पी क्यूब. काही समजलं नसेल व्हिडिओला वापस मागे जाऊन पाहू शकता तुम्ही कधी पण. ओके बाळांनो, 99 क्यूब. 99 म्हणजे 100 मायनस 1. आता ए क्यूब मायनस 3a स्क्वेअर बी प्लस 3ab स्क्वेअर प्लस बी क्यूब. क्यूब म्हणजे टिबल झिरोज 1 2 2चे 6 बेत्रिक 6 झिरोज. आणि स्क्वेअर म्हणजे डबल 2चे 4. छान हँडरायटिंग करतात सर्वांचे. एक सगळी एक क्यूब. तर हे काय होईल? 10 लाख मायनस 30,000 प्लस 300 प्लस 1. सॉरी इथे मायनस सो सॉरी इथे मायनस 1 क्यूब मायनस 1 आणि इथे मायनस 1. 10 लाख मधून 30,000 घे. 9,70,000 9,70,000 299 9,70,299. आलं का? येस 9,70,299. समजलं का? इथे थोडी चूक झाली माझी. सिली मिस्टेक म्हणतात त्याला. टीचर कडून पण सिली मिस्टेक होत राहतात. असं काही आम्ही पण मनुष्यच आहोत, माफ करा. चलो पुढे जाऊया. अरे वा, काय दिले सिम्प्लिफाय मध्ये? पी प्लस क्यू होल क्यूब प्लस पी मायनस क्यू होल क्यूब. काय नाही, याला ब्रॅकेट टाका. याच्यासाठी एक ब्रॅकेट टाका, याच्यासाठी एक ब्रॅकेट टाका. ए प्लस बी होल क्यूब पी क्यूब प्लस 3p स्क्वेअर क्यूब प्लस 3pq स्क्वेअर प्लस क्यू क्यूब आणि मध्ये प्लस आहे बघ. हे प्लस इथे दिलं. ओके, हा पी क्यूब मायनस 3p स्क्वेअर क्यूब प्लस 3pq स्क्वेअर मायनस क्यू क्यूब. ओके ना? हे बघा, आता ब्रॅकेट काढून टाका. जशात तसं लिहा
आणि बाळांनो या ब्रॅकेटच्या बाहेर पॉझिटिव्ह साईन आहे म्हणजे ब्रॅकेटच्या मधल्या कुणाचेही साईन चेंज नाही होणार. ब्रॅकेटच्या बाहेर जर निगेटिव्ह जर साईन असला तर मधल्या सगळ्यांची मी काय केले असते साईन चेंज केले असते. तर बघा हे कटून जातं. पी स्क्वेअर क्यूब पी स्क्वेअर क्यूब हा क्यूब क्यूब आणि हा क्यूब क्यूब कटून जातो. बघा पी क्यूब प्लस पी क्यूब 2 पी क्यूब. एक चप्पल दुसरी चप्पल दोन चपला 2 पी क्यूब. 3 पी क्यू स्क्वेअर 3 पी क्यू स्क्वेअर 6 पी क्यू स्क्वेअर. आणि काय होतं आपण अजून काय होतं एवढंच होतं का? हो. एक या दोघांना ऍड केला आपण या दोघांना पण ऍड केलं. येस दिस इज आन्सर. बघा आन्सर चेक करा. ओके ना. चलो समजलं ना. सोपं होतं. याचं एक्सपान्शन केलं याचं एक्सपान्शन केलं बाहेर पॉझिटिव्ह साईन असल्याने कुणाचे साईन चेंज झाले नाही आणि सारखे सारखे काय केले आपण कट केले आणि उरलेल्यांची ऍडिशन केली. ऍडिशन होती ना ऍडिशन केली. सबट्रॅक्शन असतं सबट्रॅक्शन केलं असतं. चलो 2x प्लस 3y³ मायनस आलं बघा ब्रॅकेट याचा ब्रॅकेट याचा आता a³ प्लस 3a² b म्हणजे 3y प्लस 3ab². खूप जण काय करतात मुलं असा स्क्वेअर लिहितात असं लिहित नाही. त्याच्याने होतं काय माहिती आहे का तुम्ही असा स्क्वेअर लिहिल्यामुळे तुम्ही या तीनचा स्क्वेअर करायला विसरून जाता. त्यामुळे ब्रॅकेट टाका स्क्वेअर आणि क्यूब करताना आणि निगेटिव्ह नंबर असताना सुद्धा काय टाकायचं ब्रॅकेट टाकायचं आणि प्लस b³ म्हणजे 3y³ मायनस आता हा ब्रॅकेट लिहिलं हे मायनस इथं लिहिलं मी आता ह्या ब्रॅकेटचं एक्सपान्शन मी इथं लिहिलं 2x³ प्लस नो a³ मायनस 3a² प्लस 3 into 2x into 3y² प्लस इथे मायनस येईल मायनस 3y³. ओके. आता बाळानं ब्रॅकेट काढून टाका. 2x³ काय येईल 8x³ प्लस 2चा स्क्वेअर 4 4 त्रिक 12 12 त्रिक 36 36 x² y प्लस 3चा स्क्वेअर 9 9 2 18 18 त्रिक 54 3 6 6 9 54 येस xy² कारण वायचा स्क्वेअर झाला ना इथे त्यामुळे आणि प्लस 3चा क्यूब 3 त्रिक 9 27 y³ आणि बाळांनो या मायनस चिन्हामुळे किंवा हे जे मायनस चिन्ह आहे त्यामुळे याचा मायनस होईल हा प्लस होईल हा मायनस होईल हा प्लस होईल ते मायनस 8x³ प्लस ही टर्म प्लस होईल तर टर्म हीच आहे फक्त साईन चेंज होतं म्हणजे इथे मायनस प्लस होईल 36x² हे प्लस काय होईल मायनस याचं मल्टिप्लिकेशन ऑलरेडी केलं ना आपण 54 xy² आणि ही मायनस टर्म काय होईल प्लस आणि याचं मल्टिप्लिकेशन 27y³. आता डिफरंट साइन असलेलं टर्म काय करून टाका काढून टाका झालं. काय उरते आता 36x² 36x² किती होईल 72x² आणि 54 कटला वाटतं 27 27 आणि 27 27 गेले 54 वाटतं आलं का सगळं. ओके. मी ही मल्टिप्लिकेशनची जी स्टेप आहे ना डायरेक्ट मनात लग्नात केली. तुम्ही ग्राफ मध्ये करू शकतो 2चा स्क्वेअर 4 4 त्रिक 12 12 त्रिक 36 लिहिलं 3चा स्क्वेअर 9 9 2 18 18 त्रिक 36 लिहिलं 18 त्रिक 54 सॉरी 3 2 6 6 9 54 ठीक आहे. किंवा तुम्ही ही स्टेप अजून एक इथे मध्ये स्टेप टाकू शकता हे लिहू शकता मग हे व्यवस्थित हे 4x² लिहू शकता इथे 9y² लिहू शकता मग या स्टेप मध्ये मल्टिप्लिकेशन करून मग ब्रॅकेट काढून साइन चेंज करून मग कार्टन पॅटेज करून हे सिम्प्लिफाईड आन्सर सुद्धा तुम्ही काय करू शकता काढू शकता. ओके समजलं ना. सोपं होतं ना. हे महत्वाचं या अशा टाईपच्या क्वेश्चन मध्ये खूप जणांचं चुकतं. कशामुळे चुकतं साइन द्यायला विसरतात गडबड करतात. ओके तर याच्यात काय केलं बघा त्यांनी तर पहिल्यांदा त्यांनी ब्रॅकेट टाकले बघा हे मायनस चिन्ह हे मायनस म्हणजे हे मायनस इथं जर प्लस असलं तर प्लस दिलं असतं ओके नाही. त्यानंतर हे 2चा किंवा 8x³ हे बघा हे 36 हे 3 हे 2चा स्क्वेअर 4 4 3 × 4 × 3 × 3
4 त्रिक 12, 12 त्रिक 36, हे 36 आलं. आणि हे एक्सचा स्क्वेअर एक्स स्क्वेअर आणि वाय वाय एक्स स्क्वेअर वाय, तर तिथे 3चा स्क्वेअर 9, 9 दुने 18, 18 54 एक्स वाय स्क्वेअर आणि 3 वायचा क्यूब 27 वाय क्यूब. हो की नाही? हं. हं. मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. ओके बाळांनो.